हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं जीटी इंजिनिअरिंग अकॅडमी या युट्यूब चॅनलवर. अँड आज आपण इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 3 शॉर्टकट मेथड नंबर 6 लर्न करणार आहोत. ऑलरेडी शॉर्टकट मेथड 1, 2, 3, 4, 5 याचे 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर ते नक्की पहा. अँड त्यातून तुमचे 5 to 10 मार्क्स हे सिक्युअर करू शकता तुम्ही. अँड जर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इनसेम जवळच आहे, सो इनसेम पर्यंत तुम्हाला इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 3, मॅथमॅटिक्स 1, मॅथमॅटिक्स 2 ची इनसेम नाही. सो M1, M3 अँड मेकॅनिक्स या तिन्ही सब्जेक्टचे सॉल्व क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर स्टडीला स्टार्ट करा, जेणेकरून इनसेम हे 3 आठवड्यावरच असणार आहे. ऑक्टोबर फर्स्ट वीक मध्ये इनसेम असणार आहे. सो आतापासून जर सुरुवात केली तर डेफिनेटली चांगल्या प्रकारे इनसेम तुम्ही पास होऊ शकता. सो आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. सो आता शॉर्टकट मेथड 6. सो एफ ऑफ एक्स जेव्हा तुमचा एक्स इंटू व्ही असेल, व्ही इज अ एनी फंक्शन ऑफ एक्स, एक्सचं कोणतं तरी फंक्शन असेल, त्यावेळेस काय करायचं? तर ही शॉर्टकट मेथड आपण कधी यूज करू शकतो? ज्यावेळेस एक्सचा पॉवर हा 1 असेल त्यावेळेस. ओके, एक्सचा पॉवर काय असेल? 1 असेल त्यावेळेस आपण हा यूज करू शकतो. सो तुमचा वायपी येणार 1/5 एक्स इंटू व्ही. सो आता फॉर्म्युला काय? एक्स मायनस 5'(d/5 ब्रॅकेट कम्प्लीट 1/5 एफ ऑफ एक्स. ओके, हा फॉर्म्युला असणार आहे. तर आपण एक्झाम्पलद्वारे समजून घेऊ. सो तुमचं क्वेश्चन आहे d²y/dx² + 4y = x sin x. सो फर्स्ट स्टेप काय करणार आपण? d/dx ला रिप्लेस करणार कॅपिटल डी ने. तो ते क्वेश्चन होईल असा, d² + 4y कॉमन काढतो मी, y = x sin x. ओके, सो आता हा काय झाला तुमचा? हा आहे 5 अँड हा आहे एफ ऑफ एक्स. सो एक्स इंटू साइन एक्स, एक्सचा पॉवर 1 आहे अँड व्ही एनी फंक्शन ऑफ एक्स आहे. तो इथं तुम्ही शॉर्टकट मेथड नंबर 6 यूज करू शकता. सो तर ते कसे करणार? सो आधी वायसी काढूयात आपण. सो वायसी कसं काढणार आपण? सो d² + 4 = 0 घ्या ऑक्झिलरी इक्वेशन. सो d² = -4 किंवा कॅल्सी मध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. सो डी ची व्हॅल्यू येईल +or-2i. तर तुमचा वायसी येईल, इथं अल्फाची व्हॅल्यू झाली 0 अँड बीटाची व्हॅल्यू काय झाली? 2. सो e⁻0x c1 cos 2x + c2 sin 2x. म्हणजेच काय? e⁻0 1 असतो, c1 cos 2x + c2 sin 2x. हा काय झाला तुमचा? वायसी. ओके, सो आता वायपी कसा काढणार? ठीक आहे, सो वायपी साठी yp = 1/5 काय आहे? d² + 4 अँड x इंटू साइन एक्स. सो हा झाला व्ही, हा झाला एक्स. सो कसं येणार या फॉर्म्युल्यानुसार? एक्स मायनस याचा डेरिव्हेटिव्ह 2d/d² + 4 ब्रॅकेट कम्प्लीट 1/d² + 4 साइन एक्स. तिथे काय येणार? व्ही येणार. ठीक आहे, इथे काय येणार? व्ही म्हणजे काय? साइन एक्स. ठीक आहे, तर नेक्स्ट स्टेपला काय होईल? एक्स मायनस 2d/d² + 4 हा असंच ठेवूयात. आता इथं काय करणार आपण? रिप्लेसमेंट कशाची करणार? शॉर्टकट मेथड 2 साइन ax असल्यावर काय करतो आपण? साइन जर ax असेल तर d² रिप्लेस करतो मायनस ब्रॅकेट a चा स्क्वेअर. सो इथं साइन x आहे म्हणजे d² ला रिप्लेस करावं लागेल, -1 चा स्क्वेअर म्हणजे -1. ठीक आहे, साइन एक्स असलो काय रिप्लेस करणार आपण? d² = -1 चा स्क्वेअर म्हणजे -1. ओके, सो आता नेक्स्ट स्टेपला काय होईल? x - 2d/d² + 4 अँड इकडे काय होईल? 1/-1 + 4 साइन एक्स. ठीक आहे, सो हे काय होईल? x - 2d/d² + 4 इथे येईल 1/3 साइन एक्स. आता हा 1/3 बाहेर कॉन्स्टंट काढा,
साइन एक्स ने मल्टिप्लाय करा ब्रॅकेटला, सो हे होईल एक्स साइन एक्स मायनस 2 डी म्हणजे काय असतं डेरिव्हेटिव्ह, साइन एक्स डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स डिवाइड बाय डी स्क्वेअर प्लस 4. अँड वापस आता तुम्ही नेक्स्ट स्टेप कशी करणार, सिंपल आहे. yp इज इक्वल टू 1/3 एक्स साइन एक्स. आता इथे वापस डी स्क्वेअर रिप्लेस बाय -1 येईल, कारण की एक्सचा कोएफिशियंट 1 आहे. शॉर्टकट मेथड नंबर 2 त्याप्रमाणे. सो इथं येईल -2 cos x डिवाइड बाय -1 प्लस 4. तुमचं तर लास्ट स्टेप येईल yp इज इक्वल टू 1/3 एक्स साइन एक्स मायनस मायनस प्लस होईल, सॉरी -2 cos x डिवाइड बाय 3. सो हे तुमचं yp झालं. याला असं ठेवलं तरी चालेल, थोडं आणखी सिम्प्लिफाय केलं तरी सुद्धा चालेल. तर 3 ने क्रॉस मल्टिप्लाय करून 3 जर बाहेर काढला, सो yp इज इक्वल टू काय येईल 1/3 3x साइन एक्स क्रॉस मल्टिप्लिकेशन केली -2 cos x डिवाइड बाय 3, आणि हा 3 तुम्ही बाहेर कडून 1/9 पण लिहू शकतात. लास्टला लिहिणार y इज इक्वल टू yc प्लस yp. तो अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे. शॉर्टकट मेथड 1 2 3 4 5 6 या सगळ्या याची एवढी प्रॅक्टिस झाली पाहिजे की तुम्हाला लगेच बघितलं समजलं पाहिजे की कोणती केस मी अप्लाय करू शकतो. ठीक आहे. सो आपण आणखी एक एक्झाम्पल बघूया त्यावर. क्वेश्चन आहे डी स्क्वेअर मायनस 2d प्लस 1 वाय एक्स टू द पॉवर एक्स साइन एक्स. ठीक आहे. तर व्हॅल्यू काय येईल डी स्क्वेअरच्या, हा आहे d-1 ब्रॅकेट स्क्वेअर आहे. सो डी चे व्हॅल्यू येतील 1 and 1. सो y3 येईल तुमचा p1x प्लस p2 रिअल अँड रिपीटेड आहे e टू द पॉवर x. हा झाला yc. ओके. आता नेक्स्ट स्टेपला yp कसा फाइंड आउट करणार आपण. सो yp साठी इक्वेशन लिहूया. yp इज इक्वल टू 1 अपॉन फाय ऑफ डी म्हणजे डी स्क्वेअर मायनस 2d प्लस 1. त्याला मी व्यवस्थित लिहितो e टू द पॉवर x इंटू एक्स साइन एक्स, e टू द पॉवर x इंटू एक्स साइन एक्स. आता याने काय होईल की हा झाला तुमचा v आणि हा झाला e. सो ही जर शॉर्टकट नंबर 5 यूज करायची ज्यावेळेस तुमचा e टू द पॉवर x इंटू v असतो, त्यावेळेस तुम्ही d ला रिप्लेस करता d प्लस n. सो या ठिकाणी d ला काय रिप्लेस करणार आपण d प्लस 1 ने. सो इथे येईल 1 अपॉन d प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2d प्लस 1 प्लस 1. इकडे येईल e टू द पॉवर x आणि इकडे येईल x साइन. ओके. सो d प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2d प्लस 1 x साइन एक्स. सो याला आपण सिम्प्लिफाय करूया e टू द पॉवर x 1 अपॉन d स्क्वेअर प्लस 2d प्लस 1 मायनस 2d मायनस 2 प्लस 1. काय केलं ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर नुसार डी स्क्वेअर प्लस 2d प्लस 1 आला, -2 ने मल्टिप्लाय केलं प्लस 1. तो 2d प्लस 2d मायनस 2d कट होईल, 1 प्लस 1 2 मायनस 2 हे पण सुद्धा कट होईल. तुमचं क्वेश्चन नेक्स्ट स्टेप काय येणार e टू द पॉवर x 1 अपॉन डी स्क्वेअर एक्स साइन एक्स. आता x साइन एक्स आहे तर आपण शुअर शॉट काय करणार, नेक्स्ट स्टेप यूज करणार आपण. नेक्स्ट स्टेप काय असेल, शॉर्टकट मेथड 6 आपल्याला यूज करायची. सो ती कशी करणार आपण, yp इज इक्वल टू e टू द पॉवर x तर बाहेर ठेवायचा x, तर v झाला साइन एक्स. ठीक आहे. x मायनस आता डेरिव्हेटिव्ह फाय ऑफ डी. आता फाय ऑफ डी हा सुरुवातीचा नाही घ्यायचा, इथनं आपण शॉर्टकट मेथड यूज करतोय. तर इथला फाय ऑफ डी म्हणजे डी स्क्वेअर, त्याचा डेरिव्हेटिव्ह आला 2d या फॉर्म्युलानुसार डिवाइड बाय डी स्क्वेअर, आणि इकडे येईल 1 अपॉन डी स्क्वेअर साइन एक्स. ठीक आहे. तर नेक्स्ट स्टेपला होईल e टू द पॉवर एक्स मायनस इथला एक डी कट करू शकतो आपण, 2/d राहील. अँड इथे डी स्क्वेअरला रिप्लेस काय करावं लागेल -1 ने, तर इथे येईल साइन एक्स अपॉन -1. तो हा मायनस साइन मी बाहेर ठेवतो e टू द पॉवर एक्स साइन एक्स ने मल्टिप्लाय करतो, हे होईल एक्स साइन एक्स
-2/d साइन एक्स. आता 1/d चा अर्थ काय होतो? 1/d म्हणजे असतो इंटिग्रेशन. सो त्याप्रमाणे काय होईल? एक्स साइन एक्स -2 इंटिग्रेशन ऑफ साइन एक्स असतो मायनस कॉस एक्स, आणि तुमची लास्ट स्टेप होईल e टू द पॉवर एक्स एक्स साइन एक्स मायनस मायनस प्लस 2 कॉस एक्स. हा काय झाला तुमचा? हा झाला yp. सो लास्ट स्टेप काय लिहिणार तुम्ही? y इज इक्वल टू yc प्लस yp. हे दोन्ही तुम्ही जे बॉक्स आहेत ते एकत्र लिहिणार. yच्या जागेवर yc च्या जागेवर yc ची व्हॅल्यू टाका, yp च्या जागेवर yp ची व्हॅल्यू टाका, मध्ये प्लस, तुमचा फायनल आन्सर. याला 1 मार्क असतो. तो मार्क डिस्ट्रीब्युशन कसं राहणार? yc ला तुम्हाला 1 मार्क भेटेल, लास्ट स्टेपला त्याच्यानंतर जी स्टेप लिहितात त्याचा 1 मार्क भेटेल, अँड मध्ये तुम्हाला 3 मार्क असतील. तो असे 5 मार्कचा तुमचा क्वेश्चन असणार आहे. सो हे झाल्या शॉर्टकट मेथड 6. सो आता आपण फास्ट मध्ये रिवाइज करूया सगळ्या मेथड, की कधी कोणती यूज करायची, काय रिप्लेस करायचं. ठीक आहे. फर्स्ट मेथड कोणती आहे? जर e टू द पॉवर ax असेल तर रिप्लेस काय करायचं? d इज रिप्लेस बाय a. त्याच्यामध्ये जर सपोज e टू द पॉवर x असेल तर d इज रिप्लेस बाय आपण काय करतो? लॉग a. जर कॉन्स्टंट असेल तर d इज रिप्लेस बाय काय करतो? 0. तर ही झाली तुमची फर्स्ट मेथड. तर सेकंड मेथड काय असते? सेकंड मेथड आहे, सपोज एफ ऑफ एक्स जर तुमचा साइन ax असेल किंवा कॉस ax असेल, कोणताही असू द्या, त्यावेळेस आपण डी स्क्वेअरला रिप्लेस करतो मायनस ब्रॅकेट ए चा स्क्वेअर. ठीक आहे, मायनस हा ब्रॅकेटच्या बाहेर आहे. देन थर्ड थर्ड जी आपली आहे शॉर्टकट मेथड, थर्ड मेथड आहे साइन एच एक्स किंवा कॉस एच एक्स जर असेल तर आपण डी स्क्वेअरला रिप्लेस करतो ए स्क्वेअरने. देन फोर्थ आहे एक्स टू द पॉवर जर असेल एफ ऑफ एक्स तर मग आपण 2 फॉर्म्युला यूज करतो. एक तर 1 प्लस झेडचा असेल तर त्याला आपण करतो 1 मायनस झेड मायनस प्लस झेड स्क्वेअर मायनस झेड क्यूब अँड कॅरी ऑन. 1/1 मायनस झेड जर असेल तर ऑल पॉझिटिव्ह असतील. ही झाली फोर्थ केस. आता इम्पॉर्टंट फिफ्थ केस कशी असेल तर एफ ऑफ एक्स तुमचा ई टू द पॉवर एक्स इंटू जर व्ही असेल, व्ही इज एनी फंक्शन ऑफ एक्स असेल तर डी ला आपण रिप्लेस करतो डी प्लस ए ने. अँड लास्ट जी मेथड आहे, सपोज एक्स इंटू व्ही जर असेल तर आपण वायपी कसा काढतो? एक्स मायनस फाय डॅश ऑफ डी अपॉन फाय ऑफ डी 1/फाय ऑफ डी इंटू एफ ऑफ एक्स. तो अशा प्रकारे ह्या सगळ्या 6 केस आहेत. आता ह्या लक्षात कसे ठेवायचे? फर्स्ट 3 ज्या केसेस आहेत e टू द पॉवर एक्स, साइन आणि साइन एच, किंवा फर्स्ट 4 जे एक्स टू द पॉवर आहे, ह्या आहेत सिंगल केसेस, म्हणजे याच्यामध्ये सिंगल फंक्शन आहेत. अँड फिफ्थ आणि सिक्स मध्ये ज्यावेळेस 2 किंवा 3 फंक्शन असतील त्यावेळेस फिफ्थ आणि सिक्स यूज करायची. त्यामध्ये पण e टू द पॉवर एक्स असेल तर क्लिक झालं पाहिजे एक तर शॉर्टकट मेथड. सिंपल e टू द पॉवर एक्स असेल तर शॉर्टकट मेथड 1 यूज करणार. e टू द पॉवर एक्स सोबत कोणीतरी असेल तर मग फिफ्थ मेथड यूज करणार. त्यानंतर 6वी पण सेम, एक्स सोबत कोणीतरी असेल तर डेफिनेटली 6वी मेथड आपण यूज करणार. सो हे तुम्हाला अशा प्रकारे लक्षात ठेवावं लागतील. एक पेजवर लिहून ठेवू शकतात तुम्ही, ते बघून बघून तुमचं लर्न होऊन जाईल. अँड ह्याच बेसिसवर तुम्हाला एक क्वेश्चन असणार, क्वेश्चन नंबर 1A मध्ये पहिला क्वेश्चन शॉर्टकट मेथडवर असणार. शॉर्टकट मेथडवर असणार ते ह्या मेथड पैकी यूज करून तुम्हाला ते सॉल्व्ह करावं लागणार. हे चांगल्या प्रकारे करा, कारण की तुम्हाला कॉचीज अँड लेजेंडर्स थेरम मध्ये सुद्धा हे यूज करायचं आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही याची पूर्ण तयारी करू शकता. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू सो मच व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मित्रांसोबत नक्की शेअर करा अँड कमेंट करून मला नक्की कळवा की आणखी कोणत्या प्रकारे मी तुमची हेल्प करू शकतो. सो थँक्यू सो मच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.